हाय. फार दिवसांअगोदर एक कविता लिहिली होती, जस्ट अशी सुचली म्हणून. सो त्या कवितेचं नाव आहे मी तुला विसरलो तर नाही. थोडीशी मॉडर्न टाईप आहे. सो ती कविता अशी आहे, मी तुला विसरलो तर नाही. कवितेचं शीर्षक आहे मी तुला विसरलो तर नाही. वर्ष निघून गेलं आज तू सोबत नाही. वर्ष निघून गेलं आज तू सोबत नाही. मलाही प्रश्न पडतो की मी तुझ्यासाठी आता पहिल्यासारखा वेडा का नाही. मग हळूच कुजबुजून मन बोलतं की का तोच त्रास पुन्हा. मग हळूच कुजबुजून मन बोलतं की का तोच त्रास पुन्हा. अशी वाट बघून येणार आहे का ती पुन्हा. सकाळी लवकर उठून व्यायामाला जा सांगत पहाटे येणाऱ्या कॉलची मी आता वाट बघत नाही. सकाळी लवकर उठून व्यायामाला जा सांगत पहाटे येणाऱ्या कॉलची मी आता वाट बघत नाही. पिझ्झा आणि मोमोज वर्ष झालं पाहिले सुद्धा नाही. तिखट मिसळ खाऊया, तिखट मिसळ खाऊया सांगत जेव्हा खरंच तिखट लागायचं तेव्हा उडालेली तारांबळ. खाताना केलेल्या गमतीवर तासभर रुसणारं ते छोटं बाळ कोणातच कसं दिसत नाही. कदाचित मी तुला विसरलो तर नाही. तसंही एखाद्या वस्तूकडे बघून तुझी आठवण यावी अशी तू दिलेली कोणतीच वस्तू माझ्यापाशी नाही. तसंही एखाद्या वस्तूकडे बघून तुझी आठवण यावी अशी तू दिलेली कोणतीच वस्तू माझ्यापाशी नाही. मला माझ्यावर कोणी प्रेम करावं, मला माझ्यावर कोणी प्रेम करावं, माझी कोणी काळजी करावी अशी तुझ्याकडून अपेक्षाही केली नव्हती काही. मान्य करतो होता नकार तुझा, मान्य करतो होता नकार तुझा, पण तू मला साधं तुझ्यावर प्रेम सुद्धा करू दिलं नाही. कदाचित आता मी तुला विसरलो तर नाही. भीती वाटते, भीती वाटते साधा हाय हॅलो ही करणं. नाही सहन होत मला तुझं ते टोचून बोलणं. भीती वाटते साधा हाय हॅलो ही करणं. नाही सहन होत मला तुझं ते टोचून बोलणं. अथक प्रयत्न केले होते नाते पुन्हा जोडण्याचे, अथक प्रयत्न केले होते नाते पुन्हा जोडण्याचे. खूप झाले आता नाहीतर ताजे होतील घाव पुन्हा त्या शब्दांचे. खूप झाले आता नाहीतर ताजे होतील घाव पुन्हा त्या शब्दांचे. विसरून गेलो म्हणता म्हणता आठवले खूप काही, विसरून गेलो म्हणता म्हणता आठवले खूप काही. उल्लेख तुझा राहून गेला तुझं नाव विसरलो तर नाही. सो दॅट्स इट.